नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बेसनचे लाडू एकदम सोप्या पद्धतीत. आणि हे लाडूचं पीठ मी विकत आणलेलं नाही, हे मी घरातच तयार केलेलं आहे. तर हे जे लाडू आहेत एकदम असे रवाळ लाडू आहेत. जरासुद्धा मी खाताना हे टाळेला वगैरे चिटकणार नाही, खातानाही तुम्हाला ते व्यवस्थित असे विरघळणारे लाडू आहेत. तर सुंदर असे लाडू झालेले आहेत आणि मस्त. आणि तूपही कमी प्रमाणातच लागलेलं आहे, जास्त तूप लागलेलं नाही ह्याला. तर मी जे ह्या प्रमाणात जर तुम्ही केला तर तुमचे लाडू एकदम सुंदर आणि व्यवस्थित होतील. तर मी चणा डाळ वगैरे व्यवस्थित अशी घरातच भाजून वगैरे त्याचं मी मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घेतलेलं. आणि मग पीठही मला म्हणजे आपण चणा डाळ भाजल्यामुळे आपल्याला बेसनचं पीठही जास्त भाजावं लागत नाही, त्याच्यामुळे हे लाडू झटपट तयार होणारे लाडू आहेत. तर तुम्हाला जर हे लाडू करायचे असतील आणि ह्या पद्धतीत करायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर मी पूर्ण व्हिडिओ टाकला आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघू शकता आणि ह्या पद्धतीने लाडू